हा ECC मध्ये परत द atoms, ions or the molecules are present at the corners of unit cell as well as on the opposite faces. म्हणजे मग एका वेळेस आपण किती फेसेस वरती फोकस करतोय? अपोजिट फेसेस म्हटलं तर फक्त आणि फक्त 2, एवढं लक्षात येते. म्हणजे मग परत कॉर्नर्स किती आहेत? 8. प्रत्येक कॉर्नरला आयटमचा किती पार्ट आहे? 1/8. टोटल फेसेस किती कन्सिडर करतोय? आणि प्रत्येक फेसला किती पार्ट आहे? टोटल कॅल्क्युलेशन केलं तर किती आलं आपल्याला? 2 atoms. आता लक्षात आलं का? तनिषा, ओके, न्यूमेरिकल्स घेऊ याच्यावर. ठीक आहे, कुलकर्णी बाळ लक्षात आलं? हेच आपण तिला विचारत होतो, ठीक आहे, बरोबर आहे. हा पहिलं नाही जाऊ दे रे, घड्याळाकडे जाऊ दे रे, आज 12 पर्यंत घ्यायचं आपल्याला डॉक्टर. हा पहिला क्वेश्चन, व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड? व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड if A atom, A काढताना capital A atom present at the corners of unit cell, A atom present at the corners of unit cell, while B atom is present inside the body, inside the body of the unit cell. करता येईल का? तुम्ही क्वेश्चन पहिले आपण अगोदर पूर्ण कंप्लीट लिहिला का? इनसाइड द बॉडी ऑफ द युनिट. सभी लोग हैं? क्वेश्चन समझ में आया? नहीं? अपना फ्रेंड कहाँ पे गया? फोन नहीं किया उसको? क्यों? नंबर नहीं उसका? फिर उठाया नहीं, सोया होगा रात में. व्हाट्सएप यूनिवर्सिटी है क्या नहीं? फेसबुक यूनिवर्सिटी, इंस्टाग्राम यूनिवर्सिटी, और कौन सी यूनिवर्सिटी देते? टेलिग्राम यूनिवर्सिटी. मला सांग डॉक्टर, मला सांग त्याला सांग, असं ना. ते काय असं त्याला नंतर मग ते 12वीचं सिलेबस संपला ना, सगळ्या मूवी आठवतात मग आपल्याला, सगळे बॉक्स आठवतात आपल्याला डॉक्टर. हा एक करता येईल का? वैष्णव व्हेरी गुड मॉर्निंग, करता येईल? सायंटिस्ट हो, नुसता फॉर्म्युला लिहायचा, बाकीचं काय? मग तोच तर फॉर्म्युला पाहिजे ना आपल्याला. हेच झालं बा, काय येईल फॉर्म्युला? काय माहिती. वा, आपण ते मागेपासून आज चांगलंच उत्तर द्यायला लागलो रे. उद्यापासून पुढे बसायचं बा, उशिरा काय येईना पण पुढे बसायचं. हा यश यश, आपल्यावरती कोणाचा परिणाम नाही उद्याचा बा इतक्या लवकर. हा क्वेश्चन कळाला ना? एक मी सॉल्व्ह करून देतो तनिषावर, बाकीचं आपण सॉल्व्ह. क्वेश्चन बघा एकदा. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड? तरी दिसते रे ते, फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड, बरोबर आहे. इफ ए ॲटम इज प्रेझेंट ॲट द कॉर्नर्स, while B is present at the body of the unit cell, what is the formula of the compound? बस एवढा सिंपल क्वेश्चन विचार. हे लक्षात आलं का? आपण जे जे क्वेश्चन मध्ये दिले ते त्यानुसार आपण लिहून घेतलं. ठीक आहे. आता ए ॲटम कुठे प्रेझेंट आहे? कॉर्नर. एका युनिट सेलला टोटल कॉर्नर्स किती असतात? ए ॲटमचं कॅल्क्युलेशन करतोय आपण, 8 कॉर्नर्स. प्रत्येक कॉर्नरला त्या ॲटमचा कितवा पार्ट असतो? 1/8. म्हणजे टोटल किती आलं? 1. म्हणजे ए किती टाइम्स आहे आपल्याकडे? 1 टाइम्स.
हे कसं आलं, लक्षात आलं का? ओके. बी कुठे प्रेझेंट आहे? इनसाइड द बॉडी ऑफ द युनिट. युनिट सेलच्या मध्ये आपण जास्तीत जास्त किती ऍटम्स ठेवतो? एक ऍटम. म्हणजे हे टोटल किती आला इथं? 1. म्हणजे इथं बी सुद्धा किती टाइम्स आला आपल्याकडे? 1 टाइम. म्हणजे मग फॉर्म्युला काय आला त्या कंपाऊंडचा? हे लक्षात आलं का? तनिषा काय ए कुठे प्रेझेंट आहे आपल्याकडे? कॉर्नर. टोटल कॉर्नर्स किती आहेत आपल्याकडे? 8. हो. आणि त्या कॉर्नरला त्या ऍटमचा कितवा पार्ट असतो आपल्याकडे? 1/8. देवाने बाय, हे लक्षात आलं? मग 8 into 1/8 किती आलं? 1 आलं. म्हणजे ए ऍटम्स किती आले आपल्याकडे? 1. बी ऍटम कुठे प्रेझेंट आहे? बॉडीमध्ये. युनिट सेलच्या त्या टोटल बॉडीमध्ये प्रेझेंट आहे. म्हणजे आपल्याला युनिट किती घ्यावे लागतील? एक ऍटम घ्यावा लागेल. ठीक आहे. म्हणजे बी सुद्धा किती आलं? 1. म्हणजे ए 1 आला, बी 1 आला. म्हणून फॉर्म्युला काय आला त्याचं? एवढं लक्षात आलं का? लिहा एवढं. फुल लक्षात आलं का? अरे वा. बघ बरं, पुढे बसलं की सगळं लक्षात येतं रे. नाही रे, मागे आपण तो युक्रिया रशियनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत बसतो तसं. ठीक आहे. तो अजून सॉल्व्ह होणार नाही बा. अजून 1.5 वर्ष तो सॉल्व्ह होणार. समजलं का? जोपर्यंत युक्रेनचे हे होत नाहीत, इलेक्शन्स होत नाहीत, तोपर्यंत तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. हे लक्षात ठेवा. नाही रे डॉक्टर, एक न्यूमेरिकल घ्यायचं आपल्याला. नको हा, जाऊ दे. तू नाही म्हणतो म्हणून जाऊ द्या. ठीक आहे डॉक्टर, तो आवडता विषय. ऐकायला लागणार.